च्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। डिसेंबर 2 तारीखला होऊ घातलेल्या सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो। भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही निवडणूक एक विकासात्मक मुद्दे घेऊन आम्ही लढवत आहोत। सगळ्यात पहिला मुद्दा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा, ज्यामुळे सावंतवाडी शहरातील अनेक विहिरी खराब झाल्या आणि भविष्यामध्ये होत आहेत, तर अंडरग्राउंड ड्रेनेज, सेंट्रलाइज अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टीम ही सावंतवाडीमध्ये पहिल्या ठरावामध्ये घेऊन हा प्रोजेक्ट सुरू करण्यात येणार आहे। आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, ज्या दिवशी आम्ही पक्षप्रवेश केल्यानंतर रवींद्र चव्हाण साहेबांनी जो विषय माझ्या समोर ठेवला आहे की बबन, ह्या शहराला अंडरग्राउंड ड्रेनेजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या विषयावरती आपण काम करावं। आणि हा जो प्रोजेक्ट सेंट्रलाइज अंडरग्राउंड ड्रेनेजचा प्रोजेक्ट केल्यानंतर शहरातील खराब होत असलेल्या सुमारे 80% ज्या विहिरी आहेत त्या शहरी भागातील खराब होत चालल्या आहेत आणि हा एक सुंदर असा प्रोजेक्ट भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शहरासाठी देण्यात आहे। दुसरा एक मेजर प्रोजेक्ट जे शिरशिंगे धरण आहे ते गेल्या 20 वर्षामध्ये मंजुरी असूनही होऊ शकलं नाही। काल पालकमंत्री नितेश राणे साहेब हे भडवाडी भागामध्ये आले असताना त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी मान्य केलं की हे धरणाच्या साठी लागणारा सर्व निधी आपण देऊन हे पाणी शहरासाठी आणून जवळजवळ 24 तास पाणी शहराला देण्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न भविष्यामध्ये राहील। पाण्याविषयी जो थोडंसं हे कळलं, 64 कोटीची नळ पाणी योजना ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी मी पक्षामध्ये नसताना एका पत्रावरती मंजूर करून दिली। ही राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थानमधून ही योजना मंजूर झाली। साहेबांना म्हणलो की साहेब, ही असं प्रस्ताव संपूर्ण सादर केलेला आहे, त्याचा डिटेल्स प्रोजेक्ट रिपोर्ट मी 2018मध्ये बनवला होता आणि त्याच्यानंतरची स्कीम ही तिथं कोणी लक्ष न दिल्यामुळे ती स्कीम तशीच पडून होती। परंतु रवींद्र चव्हाण साहेबांनी मागच्या वर्षी तो प्रोजेक्ट 64 कोटी रुपये देऊन ह्या शहराला एक खऱ्या अर्थानं हातभार लावला आहे। त्यामुळे त्यांचे मी धन्यवाद मानेनच, परंतु तो प्रोजेक्ट अत्यंत उत्कृष्टरित्या आपण पूर्ण करून घेणार आहे, त्याच्यावरती माझं खास लक्ष असेल। आमच्या कारड्यावरती जो प्रोजेक्ट सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचरा व्यवस्थापन, त्या घनकचरा व्यवस्थापनावरती सुंदर असा मी प्रोजेक्ट त्या काळामध्ये केला आहे, परंतु नंतरच्या काळामध्ये ते लक्ष दिला गेला नाही। संपूर्ण महाराष्ट्राला आदर्शवत असा हा प्रोजेक्ट निर्माण आपण करू आणि एक आदर्शवत असा प्रोजेक्ट या ठिकाणी भविष्यामध्ये सावंतवाडी शहराच्या सॉलिड मॅनेजमेंटमधून जो वेस्टेज कचरा असतो त्या वेस्टेज कचऱ्यापासून सावंतवाडी शहराला चांगलं उत्पन्न मिळवून देण्याची या ठिकाणी मी ग्वाही देतो आहे। येणाऱ्या जानेवारीमध्ये सावंतवाडी पर्यटन महोत्सव हा सुरू केला जाईल। गेले 19 नंतर सावंतवाडी पर्यटन महोत्सव बंद पडला। हा प्रोजेक्ट हा जो महोत्सव आहे हा महोत्सव सावंतवाडी शहरातील अनेक नागरिकांना रोजगार मिळवून देऊ शकतो। सुमारे 20 कोटी रुपयापेक्षा जास्त उलाढाल असलेला हा महोत्सव जानेवारीमध्ये भारतीय जनता पक्ष सावंतवाडी नगर पक्षाची सत्ता बसल्यानंतर आम्ही सुरू करत आहोत। रिंग रोडचा प्रोजेक्ट पण आम्ही या ठिकाणी घेऊ। रिंग रोड जो आहे तो रिंग रोडचा पण प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना सादर करू आणि रिंग रोडमध्ये सावंतवाडीची भविष्यातील विकासात्मक सावंतवाडी आपल्याला या ठिकाणी दिसेल। आम्हाला विकासात्मक मुद्द्यावरती ही निवडणूक लढवायची आहे आणि चांगले प्रोजेक्ट आपण या ठिकाणी सादर करून भविष्यात सावंतवाडी शहराचा विकास हा एक वेगळ्या धर्तीवरती घेऊन जाणारा तुम्हाला दिसेल। कारण ज्या पद्धतीनं जे आमचा जो अजेंडा आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही सादर केला आहे, एक विकासात्मक मुद्दे घेऊन आपण तो करतो आहोत आणि खरोखरच मुद्दाम ह्या अजेंड्यावरती म्हणजे जे आमचे वचननामा आहे, वचननामा प्रत्येकाने वाचून बघा। वचननाम्यामध्ये जे गोष्टी नमूद केल्यात, मी विकासात्मक कामं दिलेली आहेत ती अत्यंत शहर विकासाच्या दृष्टीने
एक अभ्यास पूर्ण केलेला हा वचननामा आहे असं मी मानतो आणि तो पुढच्या 5 वर्षामध्ये पूर्ण करून घेण्याची जबाबदारी ही माझी आणि नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले आणि आमची सर्व टीम ची राहील एवढं या ठिकाणी नमूद करतो. एक प्रश्न आहे तुम्हाला. आमदार कायमस्वरूपी जे इलेक्ट्रिकचे जे अंतर्गत जे हे होते याची भूमी ती तुमच्या याच्यामुळे रखडल्याचा आरोप मध्यंतरी केलेला आहे, त्याच्याबद्दलची वस्तू हे चुकीचं आहे. मी कोणावरती टीका करणार नाही, परंतु जे अंडरग्राऊंड विद्युत लाईनीसाठी जो पैसे आले होते खोदलेल्या गटर्स बुजवण्यासाठी खोदलेले चर आहेत ते बुजवण्यासाठी तिथं पैसे दिलेले नाही होते आणि आम्ही त्यांच्याकडे ते पालकमंत्री होते. आम्ही सावंतवाडी नगर परिषद असेल, वेंगुर्ला सावंतवाडी नगर परिषद असेल, त्यानंतर मालवण नगर परिषद आणि कणकवली नगर परिषदने की त्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही ते पैसे द्या. तुम्ही जर खोदाई केलेले पैसे जर दिले तर ती योजना आपण राबवू शकलो असतो, परंतु त्याचे पैसे न देऊ शकल्यामुळे तो प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकलेला नाही. सावंतवाडी जे बंद प्रकल्प आहे त्याच्यावर शासनाचा म्हणजे लोकांचा पैसा खर्च झाला, ते चालू होण्यासाठी तुम्ही काय करता? आम्ही आमचं व्हिजन आता तुमच्या समोर ठेवलं आहे. जे आम्ही व्हिजन समोर ठेवलं आहे ते व्हिजन घेऊन आम्ही काम करणार. आता बंद पडलेले प्रकल्पाविषयी जे असेल ते ज्यांनी केलं त्यांच्याकडनं प्रश्नाची उत्तरं घ्या ना तुम्ही. पण एक असं आहे की सतत एक टीका होते की तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहेत, त्यांच्याबद्दल एक राजघराण्याने मोती तलावाचा विकास खुंटवला, मल्टिस्पेशालिटीसाठी परवानगी दिली नाही, अशामुळे एक नागरिकांमध्ये जो गैरसमज सध्या पसरलेला आहे त्याला तुम्ही कसं काउंटर करता? श्रद्धाराजे या सावंतवाडी शहराच्या एक उत्कृष्ट आणि काम करणाऱ्या नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने प्रमोट केल्या. त्यांच्या गेल्यानंतर घराघरामध्ये जाऊन जे स्वागत होतं आहे ते इतर उमेदवार फार मागे पडलेले आहेत. त्या दृष्टीने एक चांगलं असा नगराध्यक्ष म्हणून दिला आहे. त्यांच्या विजयाबाबत ती मात्र विजय त्यांचा प्रचंड बहुमताने होईल याबाबत कोणाच्या मनामध्ये शंका असू नये. आणि त्याचबरोबर जे काही प्रोजेक्ट करायचे आहेत भविष्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन आम्ही ते करणार आहोत. नाही प्रश्न काय, मोती तलावाचा विकास कुठला तो राजघराण्यावर कुठला, मल्टिस्पेशालिटीला परवानगी मिळाली ते असे जे आरोप होतात आणि बदनामी होते त्याला तुम्ही कसं उत्तर? नाही, ह्या प्रश्नाची उत्तरं ज्यांनी हे प्रोजेक्ट आणले त्यांच्याकडनं तुम्ही घ्या. ज्यांनी प्रोजेक्ट सादर केले जे मल्टिस्पेशालिटीचं असेल किंवा अन्य असेल तर ते त्यांच्याकडनं उत्तरं घ्या. मल्टिस्पेशालिटीला तुम्ही स्वतः नगराध्यक्षांना नाकारला होता, उद्घाटनाला गेला नव्हता, म्हणजे तुम्ही गेलाच नव्हता ना त्यावेळी. त्यांनी आणलं त्यावेळी तुम्ही ते उदाहरण आहे ना, तुम्ही स्वतः नारळ फोडायला गेला नाही, तिथे जागा नाही तर कसं फोडायचं म्हणून तुम्हीच सांगितलं होता. त्यामुळे ते उदाहरण आहेच ना. लक्षात घ्या की ही निवडणूक ही नगरपरिषदेची निवडणूक आहे. शहराच्या दृष्टीने जो ह्याचा भाग आहे कुठचा सांगा आपल्या वैद्यकीय सुविधांचा, वैद्यकीय सुविधा ह्या शहरामध्ये मिळाल्याच पाहिजेत. माझं तर स्पष्ट असं मत आहे की तुम्ही 10 डॉक्टर्स द्या, तुम्ही चांगला स्टाफ द्या, जेवढा स्टाफ आहे ना द्या, त्या स्टाफ दिल्यानंतर चांगल्या सुविधा आम्ही तुम्हाला पुरवू शकतो. इमारती विकासात करू शकत नाही, परंतु तेवढा जरी स्टाफ भरला तरी चांगला विकास करू शकतो त्या ठिकाणी. नगरपालिकेची निवडणूक आहे म्हणताना हो, नगरपालिकेचा दवाखाना आहे, बरोबर, तिथे 1,500 ते 2,000 महिन्याला ओपीडी होते. मग तिथे का तुम्ही लक्ष देत नाही? त्याचा म्हणजे शासनाने MBBS डॉक्टर द्यायला पाहिजे किंवा तिथे अचानक कोण आला तर सलाईन लावायला पाहिजे. काय ह्याच्यावर का तुम्ही लक्ष देत नाही? सगळ्याच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नगरपरिषदेमध्ये दवाखान्याची सुविधा नाही. फक्त सावंतवाडी नगरपरिषदेमध्ये दवाखान्याची सुविधा दिली आणि ती मर्यादित स्वरूपाची असेल, परंतु OPD त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होते आणि चांगल्या पद्धतीने तिथं आयुर्वेदिक उपचार आणि ह्याचे ॲलोपॅथिक उपचार त्या ठिकाणी होतात आणि चांगली सुविधा आहे त्या ठिकाणी. पण तुमची अशी पुढे मागणी असणार काय MBBS डॉक्टर द्यावा अशी? आता BMS आहे. हे बघा, ज्या वैद्यकीय सुविधा महाराष्ट्र शासनाकडून करून घ्यायच्या आहेत त्या सुविधांच्या संदर्भात मी
पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांची सखोल चर्चा झालेली आहे आणि त्यांनी भविष्यामध्ये बस स्थानक पण आहे, ते बस स्थानक पण येणाऱ्या काळामध्ये साधारण आता 2 वर्ष लागतील त्याला, कारण आता जादूची कांडी फिरणं 1 वर्षात होत नाही, पण 2 वर्षामध्ये हे बस स्थानक पण आम्ही चांगल्या पद्धतीचं करून घेऊ. 720 दिवस भाजपनं सावंतवाडीकरांकडे मागितले होते आणि त्यात काही आश्वासनं दिली होती, पण आजच्या जाहीरनाम्यात स्विमिंग पूल बंद आहे ते जाहीरनाम्यात स्पष्टपणे म्हटलं जातं आहे, किंवा पाण्याच्या नळपाणी योजनेचा प्रश्न आहे, किंवा साधा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा उभारता आलेला नाही, याकडे तुम्ही कसं बघता? हे बघा, आता या ठिकाणी एक अनुभवी म्हणून त्यांच्या पॅनलमध्ये मी आहे, जे आपण ह्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ते विषय घेतलेले आहेत, जे अश्वरूढ पुतळा आहे किंवा बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा, हे सर्व आश्वासनं जी दिली मागच्या वेळची पण असतील आणि ह्या वेळची, ही पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माझी आहे. मी माझ्या पुढच्या 5 वर्षाचा कालावधी हा जनतेसाठी समर्पित करतो. मी यापूर्वी पण चांगलं ह्या शहरासाठी काम केलेलं आहे, भविष्यामध्येही चांगलं काम करून घेईन. नगराध्यक्षांना माझ्या अनुभवाचा फायदा करून घेऊन भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना मार्गदर्शन देऊन एक चांगलं असं भयमुक्त शहर, ज्या ठिकाणी नागरिकांना येताना असं भय वाटणार नाही की प्रत्यक्ष भेटत असताना समाजातील शेवटच्या पायरीवरील व्यक्ती ही नगरपरिषदेमध्ये ताट मानेने येईल, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो.